काय जबरदस्त व्ह्यू आहे. आता वाजले संध्याकाळचे 6 आणि मी आणि बाबा आम्ही निघालो आहे गणपतीच्या दर्शनासाठी. आणि पाऊस खूप धो पडून गेलेला आहे इकडे. आणि आमचे बाबा होय सर्व गुणांचा गणाधीश जो ईश सर्व गुणांचा गणाधीश जो ईश सर्व गुणांचा गणाधीश जो ईश सर्व गुणांचा आरंभ आरंभ तो निर्गुणांचा आरंभ आरंभ तो निर्गुणांचा आरंभ तो निर्गुणांचा आरंभ आरंभ तो निर्गुणांचा शारदा मूळ तत्वारिवाचा नमो शारदा मूळ तत्वारिवाचा नमो शारदा मूळ तत्वारिवाचा नमो शारदा मूळ तत्वारिवाचा पंत अनंत या राघवाचा नमो पंत अनंत या राघवाचा पंत अनंत या राघवाचा नमो पंत अनंत या राघवाचा पुंडलिक वरदे ज्ञानदेव श्री पंढरीनाथ आई भैरी भवानी गणपती गजानन महाराज की जय. ए भोळ्या शंकरा ए भोळ्या शंकरा ए भोळ्या शंकरा ए भोळ्या शंकरा
विठ्ठला विठ्ठला पाहुणा आला माझ्या घरा. विठ्ठला पाहुणा आला माझ्या घरा. विठ्ठला पाहुणा आला माझ्या घरा.
पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पतंग
पतंग म्हणे झालो पतंग म्हणे झालो पतंग झाडावरा हो पांडुरंग झाडावरा हो पांडुरंग पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझा ती धागा मी पतंग तुझा ती धागा मी पतंग तुझा ती धागा पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझा ती धागा मी पतंग तुझा ती धागा मी पतंग तुझा ती धागा दही दूध ताकानी लोणी ग बाई ग दही दूध ताकानी लोणी बाई माझ्या ग बाई माझ्या ग दुधात नाही पाणी दुधात नाही माझ्या ग
दुधात नाही पाणी दुधात नाही पाणी दुधात नाही पाणी माया आनंदाची माया आनंदाची माया दुधात नाही दुधात नाही पाणी दुधात नाही पाणी दुधात नाही पाणी गणेश आला गणपती आला गणराय आला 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 लाडू मोदक सुरुवात
Moria,
आला